Hello friends, lecture number 4, straight line, in that perpendicular lines. Suppose हा जर आता कोऑर्डिनेट घेतले, XY प्लेन घेतला, XYZ प्लेन घेतला, त्याच्यावर ह्या जर दोन लाईन्स परपेंडिक्युलर ड्रॉ केल्या, ह्या दोन लाईन्स जर परपेंडिक्युलर ड्रॉ केल्या त्याचा अँगल कितीचा फॉर्म होतो? 90 डिग्रीचा. हा θ1, हा θ2. म्हणजेच we know that the coordinate axis are perpendicular to each other, are called perpendicular lines. आणि त्याच्यावरून काय करायचं आहे आपल्याला? स्लोप फाइंड करायचा. हा कोऑर्डिनेट ॲक्सिस म्हणजे काय? हा एक पॉईंट, त्याच्यानंतर हा एक पॉईंट, पुन्हा ह्या लाईनचा हा एक पॉईंट, ह्या लाईनचा हा एक पॉईंट. म्हणजे हे काय झाले? 1 2 3 4 हे काय झाले? कोऑर्डिनेट्स. आणि ह्या कोऑर्डिनेट्स एकमेकांवर परपेंडिक्युलर होऊन ह्या कोऑर्डिनेट्सची जॉईनिंग करून काय मिळालेलं आपल्याला? परपेंडिक्युलर लाईन्स. ओके, आता आपण परपेंडिक्युलर लाईन्सचे एक थेरम बघूया. थिअरम: नॉन वर्टिकल लाईन्स having slope m1 and m2 are perpendicular to each other, if and only if m1 cross m2 is equal to -1. म्हणजे ह्या थेरमध्ये आपल्याला दोन पार्ट्स आहेत. कोणता? नॉन वर्टिकल लाईन्स हॅविंग स्लोप m1 and m2 are perpendicular to each other, then if and only if च्या ऐवजी काय? then m1 क्रॉस m2 इज इक्वल टू -1. म्हणजे हा एक पार्ट प्रूव्ह करायचा आपल्याला. म्हणजे काय अश्यूम करायचं आपण? नॉन वर्टिकल लाईन्स हॅविंग स्लोप m1 and m2 आर परपेंडिक्युलर टू इच अदर हे अश्यूम करायचं आणि काय प्रूव्ह करायचं? m1 क्रॉस m2 इज इक्वल टू -1. इफ अँड ओनली इफ म्हणजे यात बोथ वे प्रूव्ह करायचं असतं. मग त्याच्यानंतर काय करायचं? m1 क्रॉस m2 इज इक्वल टू -1 हे अश्यूम करायचं आणि काय प्रूव्ह करायचं? नॉन वर्टिकल लाईन्स हॅविंग m1 and m2 आर परपेंडिक्युलर टू इच अदर हे प्रूव्ह करायचं आणि हे अश्यूम करायचं. त्यालाच काय म्हणायचं? इफ अँड ओनली इफचा प्रूफ. ओके, नाव we go through the proof. First we draw the figure. These perpendicular lines on xy plane, origin, this one θ2, this one θ1. These are the lines. Angle is 90 degree. Okay, consider two lines having inclination θ1 and θ2. Consider two lines having inclination θ1 and θ2, then their slopes are tan θ1 is equal to m1
and tan theta 2 is equal to m2, tan theta 2 is equal to m2 if म्हणजे ही जी लाईन आहे थीटा 1 याचा स्लोप किती आहे, ह्या लाईनचा स्लोप किती आहे m1 आणि ह्या लाईनचा स्लोप किती आहे m2. इफ these lines are perpendicular to each other, if these lines are perpendicular to each other मग त्यांच्यातला अँगल किती असतो 90 डिग्रीचा. देन theta 2 minus theta 1 is equal to 90 degree. Correct. Theta 1 minus theta 2 is equal to 90 degree. or आपण असं पण लिहू शकतो theta 1 minus theta 2 is equal to 90 degree. theta 1 minus theta 2 is equals to 90 degree आणि theta 2 minus theta 1 is equal to 90 degree. बोथ वे लिहू शकतो. आता याच्यावरून काय असं करू शकतो theta 2 is equal to 90 डिग्री प्लस थीटा 1 हा मायनस इकडे जाऊन प्लस झाला ॲट थीटा 1 इज इक्वल टू 90 डिग्री प्लस थीटा 2 हा इकडे मायनस इकडे जाऊन काय झाला प्लस. आता आपण पहिले हे कन्सिडर करूया मग हे कन्सिडर करूया. इफ थीटा 2 इज इक्वल टू 90 डिग्री प्लस थीटा 1 देन tan theta 2 tan of theta 2 is equal to tan of 90 degree plus theta 1. therefore tan of म्हणजेच काय येणार आहे मायनस कॉट ऑफ थीटा 1. कॉट म्हणजेच काय मायनस 1/tan of theta 1. ओके. tan ऑफ 90 डिग्री प्लस थीटा 2 का बरं घेतलं कारण की हा कसा आहे हे म्हणजेच काय तुमचा थीटा 2 आहे बरोबर. इथं हाफ अँगल फॉर्म्युला यूज केले. तुम्ही सध्या फक्त एवढं लक्षात ठेवा 90 डिग्री प्लस थीटा 1 इज इक्वल टू काय घेणार फक्त कॉट ऑफ टॅनचं काय होतं कॉट म्हणजे कॉट ऑफ थीटा 1. मग आता हा टॅन ऑफ थीटा 2 आणि हा टॅन ऑफ थीटा 1 म्हणजे असं लिहू शकतो टॅन ऑफ थीटा 2 इज इक्वल टू मायनस 1/tan ऑफ थीटा 1. ओके. हा इकडे डिवाइड इकडे जाऊन काय होईल मल्टिप्लाय म्हणजेच काय टॅन ऑफ थीटा 2 इंटू टॅन ऑफ थीटा 1 इज इक्वल टू -1 आणि टॅन ऑफ थीटा 1 m1 आहे टॅन ऑफ थीटा 2 का m2 आहे म्हणजेच आपण काय लिहू शकतो m1 इंटू m2 इज इक्वल टू -1. ओके. आता सेकंड पार्ट काय अश्यूम करायचं आता इफ थीटा 1 इज इक्वल टू 90 डिग्री प्लस थीटा 2 देन tan of theta 1 is equal to tan of 90 degree plus theta 2 is equal to minus cot of theta 2 म्हणजेच काय येईल -1/tan of theta 2 म्हणजेच आपण डायरेक्ट कसं लिहू शकतो हे tan of theta 1 is equal to -1/tan of theta 2. हा इकडे डिवाइड इकडे जाऊन मल्टिप्लाय म्हणजेच काय होईल टॅन ऑफ थीटा 1 इंटू टॅन ऑफ थीटा 2 इज इक्वल टू -1 म्हणजेच टॅन थीटा 1 म्हणजेच काय आपला m1 आणि टॅन थीटा 2 काय आपला m2 म्हणजे आपण डायरेक्टली कसं लिहू शकतो m1 इंटू m2 इज इक्वल टू -1. ओके. म्हणजे आपण फर्स्ट केस प्रूव्ह केली काय non-vertical lines having slope m1 and m2 are perpendicular to each other and then m1 into m2 is equal to -1. आता आपल्याला काय अश्यूम करायचं आहे m1 into m-1 आणि प्रूव्ह काय करायचं आहे ह्या दोन्ही लाईन्स कशा आहेत परपेंडिक्युलर. देअरफॉर कॉन्व्हर्सली if the slope m1 m1,
M2 of two lines are defined and are such that m1 into m2 is equal to -1. Then the lines are perpendicular to each other. Then the lines are perpendicular to each other. म्हणजे हा इफचा पार्ट आहे आणि हा देनचा. म्हणजे हे काय केलं आहे आपण अशुम केलं आणि त्याच्यानंतर हे काय परपेंडिक्युलर इच अदर काय करायचं आहे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. ओके. वन ऑफ द लाईन्स in case one of the lines is parallel to the x-axis. One of the line is parallel to the x-axis and the other is parallel to y-axis and other is parallel to the y-axis. Then these lines are perpendicular to each other. Then these lines are perpendicular to each other but the slope of the first line is 0 and the slope of the second line is not defined. But म्हणजे ह्या दोन्ही लाईन्स आपल्या फिगरमधल्या ह्या दोन्ही लाईन्स पॅरलल टू एक्स ॲक्सिस आहे का, पॅरलल टू वाय ॲक्सिस आहे का, नाही. मग यांचे स्लोप कसे, जर पॅरलल, मग आपण काय असून केलं, जर पॅरलल टू एक्स ॲक्सिस असेल किंवा पॅरलल टू वाय ॲक्सिस असेल तर त्यांचा स्लोप किती येणार आहे. पहिल्याचा स्लोप येईल 0 आणि दुसऱ्याचा स्लोप काय येईल नॉट डिफाईन. बट द स्लोप ऑफ फर्स्ट लाईन are 0 is 0 and the slope of other line is not defined and the slope of other line is not defined. Therefore two lines are perpendicular to each other. Hence proved. Okay. Now example. Show that AB is perpendicular to line BC. Show that line AB is perpendicular to the line BC, where A चे पॉईंट्स दिलेत 1 2, B चे पॉईंट्स दिलेत 2 4, C चे पॉईंट्स दिलेत 0 5. ठीक आहे. ए बी कशावर परपेंडिक्युलर दाखवायची, बी सीवर. देअरफॉर सोल्युशन. लेट पहिले आपण काय फाइंड आउट करूया, स्लोप ऑफ लाइन्स ए बी अँड बी सी आर M1 M2 रिस्पेक्टिवली. म्हणजेच ए बी स्लोप ऑफ लाईन ए बी कशाचा आहे M1 आणि स्लोप ऑफ लाईन बी सी कशाचा आहे M2. मग आता याला आपण घेऊया
m1 is equal to y2 minus y1 आणि x2 मायनस x1, म्हणजे याला काय कन्सिडर करायचं आहे, x1 y1 x2 y2. ओके, म्हणजेच काय येणार आहे आपला स्लोप 2. नेक्स्ट आता m2 फाइंड करायचं आहे, म्हणजेच काय येईल y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 इज इक्वल टू y2 5 मायनस 4 अपॉन 0 मायनस 2. म्हणजेच इथे काय आहे, हा काय आहे x2 y2 आहे आणि हा काय आहे x1 y1 आहे. कशामध्ये m2, कशासाठी BCसाठी. ठीक आहे, म्हणजे यांचा स्लोप किती येणार आहे -1/2. ओके, मग आता परपेंडिक्युलर चेक करायचं, म्हणजे आपल्याकडे काय कंडिशन आहे, m1 × m2 इज इक्वल्स टू किती यायला पाहिजे, m1 × m2 किती यायला पाहिजे -1. मग आपण चेक करूया m1 × m2 -1 येते का. m1 × m2 इज इक्वल टू 2 × -1/2. 2 टू गेट कॅन्सल, म्हणजेच काय आलं -1. देअरफॉर m1 × m2 इज इक्वल टू -1. देअरफॉर लाइन AB is perpendicular to line BC. Okay, in the next lecture we have to see angle between the intersecting lines. Okay, now we'll check in next lecture. So okay, bye bye.